वेलकम बैक इन द सिक्स्थ लेक्चर ऑफ हिस्ट्री चैप्टर फोर्थ हिस्ट्री ऑफ इंडियन आर्ट्स. सो इन द फर्स्ट चैप्टर वी सॉ इंट्रोडक्शन दैट व्हाट इज़ आर्ट, देन वी सॉ विजुअल आर्ट्स, देन इन द नेक्स्ट लेक्चर वी सॉ परफॉर्मिंग आर्ट्स, देन वी सॉ फोक आर्ट्स एंड क्लासिकल आर्ट्स, देन इन द लास्ट लेक्चर वी सॉ स्टाइल इन आर्ट, इंडियन ट्रेडिशन ऑफ विजुअल आर्ट्स, मराठा स्टाइल ऑफ पेंटिंग, आर्ट ऑफ पेंटिंग and then we saw folk style of painting. So now in this folk styles of painting we also saw where these rock paintings exist and what is Bhimbetka, that also we saw. So now we will go ahead with these folk styles of paintings. Rock paintings usually depict human, animal and geometric figures. However, the style of rock paintings seems to be changing according to the cultural changes from stone ages to the beginning of agriculture. So students, question 1 homework, what do rock paintings usually depict? Question 1 homework, what do rock paintings usually depict? Okay, so these style of rock paintings seems to be changing, means the way of painting on the rock seems to be changing, that goes on changing according to the change in culture. Okay, so when stone age was there, so people were not doing agriculture, they were not knowing use of advanced tools, they were knowing only use of stones. So with the help of sharp stones they tried to express their ideas on the walls of caves, on stones, etc. But with the time they got to know the use of metals, then they started using metal tools. Okay, so in that way also they started doing agriculture or farming. So this way the style of painting went on changing according to the changes in culture. So the change is visible in the depiction of flora and fauna, or it may be evident in the style of portraying various figures and also in the colors that were used. So how can we detect or how can we know the change that has happened in these folk styles of rock paintings? So now when stone age was there, the people were making different types of stones. Using stones they were making different types of paintings to show flora and fauna. Flora and fauna means plants and animals. But as they started progressing, the way of depicting flora and fauna also changed. They started including various figures, then various colors. So this way their painting started changing. So now black, red and white colors were used in the rock paintings, which were made from natural substances. So which colors they were using? Black, red and white color. So and those colors they used in rock paintings, and the colors were made from natural substances. So question 2 homework, which color were used in rock paintings? Which color were used in rock paintings? Which color were used in rock paintings? So with the help of rock paintings, we can understand the knowledge of ancient people about their natural surroundings and also the way they exploited available natural resources. Okay, so in this way, by seeing those rock paintings, we can understand that how knowledgeful the people in Stone Age were there. So how much they were known to their natural surroundings and how did they exploit available natural resources, all this information we can get from seeing the rock paintings or studying the rock paintings. So students, rock paintings se hamesha hame ye pata chalta hai ki wahan pe un logon ka knowledge kaise tha. Okay, so rock painting hamesha batati hai ki ह्यूमन, एनिमल और ज्योमेट्रिक फिगर्स उधर वहाँ पे बनाया होता है, तो हमें
उसके बारे में भी नॉलेज मिलता है कि उस समय में कैसा था सराउंडिंग लोगों का, ठीक है। सो हाउ एवर द स्टाइल ऑफ रॉक पेंटिंग सीम्स टू बी चेंजिंग, तो जैसे जैसे इनका कल्चर चेंज होते गया, पहले ये सिर्फ रॉक यूज़ करते थे, बाद में इनको मेटल का यूज़ आने लग गया, फिर कुछ टेक्नोलॉजी डेवलप हुआ, फिर ये खेती करने लग गए। तो जो पेंटिंग में वो दिखाते थे चीज़ें, जैसे कि कुछ प्लांट्स हो गए, एनिमल्स हो गए, फ्लोरा फौना, जिसमें सारे प्लांट्स सारे एनिमल आ जाएंगे, तो वो भी उनका वे, उनको शो करने का वे भी चेंज होते जा रहा था, क्योंकि वो प्रोग्रेस कर रहे थे, ठीक है ना। तो इसके हिसाब से वो चेंज हुआ। तो फिर हम ये जो रॉक पेंटिंग थी वहाँ पे वो तीन कलर यूज़ करते थे, काला, लाल और वाइट, ठीक है ना, सफ़ेद। और ये सभी कलर नेचुरल सब्सटेंस, ठीक है, जो निसर्ग हमें कुदरत से जो मिलता है उससे उन्होंने बनाए थे। और फिर हम ये जो रॉक पेंटिंग्स है उनसे समझ सकते हैं कि जो पुरातन काल में, पाषाण काल में जो लोग थे उनको अपने सराउंडिंग्स के बारे में कितना ज्ञान था। सो स्टूडेंट्स, नाउ द ट्रेडिशन ऑफ फोक स्टाइल ऑफ पेंटिंग्स, ओके। तो विद्यार्थ्यांनो, हे जे रॉक पेंटिंग्स आहे ते आपल्याला नेहमी अशी माहिती देतात की आपले जे पूर्वज किंवा अश्मयुगात जे मानव होते त्यांना आपल्या सराउंडिंगबद्दल, पर्यावरणाबद्दल किती माहिती होती, ठीक आहे। आणि हे जे दगडावर कोरलेले किंवा दगडावर बनवलेले पेंटिंग्स असतात, रॉक पेंटिंग्स, त्याच्यावर जास्त करून मानवाचं, प्राण्यांचं आणि काही भौमितिक आकृत्यांचे पेंटिंग केलेली असते, ठीक आहे। तर ह्यांची जी पद्धत होती पेंटिंग करण्याची, ती त्यांची जी कल्चर, त्यांची जी संस्कृती बदलत गेली, त्याच्यानुसार त्यांची ही पद्धतसुद्धा बदलत गेली, है ना। सुरुवातीला ते फक्त त्यांना दगडाचा कसा उपयोग करायचा एवढंच माहिती होतं, बट हळूहळू नंतर जसं ते डेव्हलप व्हायला लागले तसं मेटल धातूचा उपयोग कसा करायचा, नंतर शेती करायला लागले, तर मग त्या पेंटिंग्समध्ये जे दाखवायचे ते की काही प्राणी, झाडं, पक्षी वगैरे, त्यांचं ते दाखवण्याची जी पद्धतसुद्धा बदलायला लागली, ठीक आहे। आणि त्यात ते पांढरा, काळा आणि लाल रंग वापरायचे, जो नैसर्गिक वस्तूंपासून बनवलेला असायचा, ठीक आहे। तर ह्या सगळ्यातून आपल्याला माहिती मिळते की जे अश्मयुगातील मानव होता त्याला त्याच्या सराउंडिंगबद्दल किती माहिती होती हे सगळं आपल्याला कळतं, ठीक आहे, ओके। नाव द ट्रॅडिशन ऑफ फोक स्टाईल ऑफ पेंटिंग्स क्लोजली रिझेंबल्स द स्टाईल ऑफ रॉक पेंटिंग्स, कस्टम्स सच एज डेकोरेटिंग द हाऊस ऑफ वॉल्स, कोर्टयार्ड्स, रंगोली, बाय ड्रॉइंग व्हेरियस फिगर्स अँड सिम्बॉल्स और यूजिंग पॅनल्स ऑफ पेंटिंग्स टू नॅरेट स्टोरीज हेल्प टू डेव्हलप रिजनल स्टाईल्स ऑफ पेंटिंग्स। म्हणजे इथे असं सांगायचं आहे की जे त्याची परंपरा होती, है ना, त्या लोकांची जी परंपरा होती पेंटिंगची, ती आणि रॉक पेंटिंग हे जवळजवळ सारखीच आहे, ठीक आहे। तर मग लोकांची आणखी एक परंपरा होती की ते आपल्या जे घराच्या भिंती, नंतर अंगण, याला ते वेगवेगळ्या आकृत्यांनी, चिन्हांनी सजवायचे, ठीक आहे। जसं की रांगोळी आपण अंगणात काढतो, ती रांगोळी, ठीक आहे। नंतर ते काही ठसेसुद्धा वापरायचे, पॅनल्स ऑफ पेंटिंग्स टू नॅरेट स्टोरीज, ठीक आहे। नंतर काही त्यांचे सिक्वेन्ससुद्धा असायचे ज्याच्यातून ते स्टोरी सांगण्याचा प्रयत्न करायचे। तर यातूनच मग जे लोकल फोक पेंटिंग होती, है ना, जे एका भागात, समजा महाराष्ट्रात वारले लोकांची पेंटिंग, तर ते कसे डेव्हलप झाले, तर ते ह्या आपल्या घराच्या भिंतींवर, अंगणात रांगोळ्या असं काढायला लागले आणि त्यातून हे सगळं डेव्हलप झालं। सो नाऊ डू यू नो द ट्रॅडिशन्स ऑफ वारले पेंटिंग अँड पिंगुल और चित्रकाठी इन महाराष्ट्र आर अमंग द फायनेस्ट एक्झाम्पल ऑफ फोक स्टाईल ऑफ पेंटिंग्स। जिव्य सौम्य माशे, द आर्टिस्ट इन ठाणे डिस्ट्रिक्ट, हॅज प्लेड अ ग्रेट रोल इन मेकिंग द वारली स्टाईल ऑफ पेंटिंग्स व्हेरी पॉप्युलर।
He has been honored with a number of national and international awards for his paintings. In the year 2011, he was awarded Padma Shri. ही बघा हे आहे वारली पेंटिंग. तर वारली जे लोक आहे किंवा आदिवासींची एक जमात ही आपण म्हणू शकतो जी महाराष्ट्रात राहते, ठीक आहे. तर त्यांची जी पेंटिंग आहे तिला म्हणतात वारली पेंटिंग. ओके, सो विद्यार्थ्यांनो, ही जी परंपरा आहे वारली पेंटिंगची आणि पिंगुल किंवा चित्रकाठी जी महाराष्ट्रात आहे, तर हे सगळ्यात सुंदर उदाहरण आहे कशाचं, तर फोक स्टाईल ऑफ पेंटिंग, ठीक आहे ना. फोक म्हणजे काय की हे परंपरेने एका जमातीतून त्यांची वेगळी पेंटिंग दुसऱ्यांची वेगळी, तर ते पिढी दर पिढी ते चालत राहतं. या जसं की फोक सॉन्ग लोकगीत, फोक स्टोरी लोककथा, है ना, फोक ड्रामा, तर लोकांचं काही नाटक, ठीक आहे ना. म्हणजे ते ठरलेलं असतं की त्यांना काय शो करायचं. ओके, तर मग हे जे आहे जिव्य सौम्य माशे ही व्यक्ती आहे ज्यांना पूर्ण नॉलेज आहे, भरपूर नॉलेज आहे वारली पेंटिंगमध्ये आणि ते खूप प्रसिद्ध आहे, ठीक आहे. सो इट ही इज इन ठाणे डिस्ट्रिक्ट आणि त्यांना बरेच अवॉर्ड राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेत आणि 2011 त्यांना पद्मश्रीसुद्धा मिळाला होता. ओके, नाव नेक्स्ट. इट इज इंटरेस्टिंग टू नो द ट्रॅडिशन ऑफ चित्रकाठी इज मेन्शन्ड इन मनोसोल्लास, अ बुक रिटन बाय चालुक्य किंग सोमेश्वर इन द 12th century. ओके, सो इट कन्फर्म्स द अँटिक्विटी ऑफ दिस ट्रॅडिशन. द ट्रॅडिशन ऑफ नरेटिंग स्टोरीज फ्रॉम रामायण और महाभारत विथ द हेल्प ऑफ पपेट्स अँड पेंटिंग्स इज नोन ॲज चित्रकाठी और पिंगुली ट्रॅडिशन. The people who still practice the art of Pingul live in the village called Pinguli. They belong to Thakur tribal community. It is located in the Konkan region near Kudal. The Chitrakati pictures are drawn on a paper and painted in colors made from natural substances. It takes 30 to 50 pictures to complete the narration of a single story. These pictures are preserved very carefully and handed down from one generation to another. The artist and government are trying to preserve the tradition which is on the verge of extinction. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, इथे हे म्हणत आहेत की जी परंपरा आहे चित्रकाठी पेंटिंगची जी मनसोल्लास या पुस्तकात त्याला मेन्शन केलं आहे. तर मनोसोल्लास पुस्तक लिहिलं आहे चालुक्य या नाव राजाने, ठीक आहे नाही. चालुक्य डायनास्टी म्हणजे चालुक्य वंशात एक राजा होता, त्याचं नाव होतं सोमेश्वर. तर 12व्या शतकात हा सोमेश्वर या राजाने ते लिहिलं होतं मनोसोल्लास. इट कन्फर्म्स द अँटिक्विटी ऑफ द ट्रॅडिशन, ठीक आहे. अँटिक्विटी म्हणजे त्याची पुरातनता, म्हणजे ते किती जुनं आहे ते आपल्याला याच्यातून कळतं. द ट्रॅडिशन ऑफ नॅरेटिंग स्टोरीज फ्रॉम रामायण और महाभारत विथ द हेल्प ऑफ वुडन पपेट्स, ठीक आहे. तर याच्यात काय करतात, वुडन पपेट्स बनवतात आणि त्याच्यातून मग रामायणातली गोष्टी महाभारतातील गोष्टी ते याच्यातून सांगितलं जातं. यालाच म्हणतात, ठीक आहे, यालाच म्हणतात चित्रकाठी और पिंगुली ट्रॅडिशन. तर हे जे लोक आहेत ते पिंगुल जी कला यांना माहिती ते पिंगुली या गावात राहतात आणि त्यांची कम्युनिटी आहे ठाकर कम्युनिटी. तर हे कुठे आहे, हे आहे कोकण महाराष्ट्र, कोकण तिथे आहे, महाराष्ट्राचा भाग आहे कोकण पश्चिम किनाऱ्यावर, है ना. तर नियर कुडाळ. द चित्र काठी पिक्चर्स आर ड्रॉन ऑन अ पेपर अँड पेंटेड इन कलर्स मेड फ्रॉम नॅचरल सबस्टन्सेस. तर हे कागदावर त्याचे चित्र काढलं जातं, नंतर त्याला रंगवलं जातं. तर हे रंग जे वापरले जातात ते नैसर्गिक रंग असतात आणि एक चित्र पूर्ण करण्यासाठी किंवा एक स्टोरी पूर्ण करण्यासाठी आपल्याला 30 ते 50 पिक्चर्स म्हणजे चित्र लागतात, ठीक आहे. वन स्टोरी इज इक्वल टू 30 to 50 पिक्चर्स. सो दीज पिक्चर्स आर प्रिझर्व्ड व्हेरी केअरफुली. मग यांचं बरंच व्यवस्थित ते सांभाळले जातात, रक्षण केलं जातं आणि एका पिढीकडून दुसरी पिढीकडे ते दिलं जातं आणि नंतर बरेच आर्टिस्ट
म्हणजे कलाकार आणि सरकार नेहमी प्रयत्न करतात की यांची ही परंपरा आपण सांभाळली पाहिजे, ठीक आहे, जे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. सो नाऊ नेक्स्ट क्वेश्चन फॉर होमवर्क इज हु रोट द बुक मनसोल्लास, ओके, अँड ही वॉज इन विच डायनास्टी. हु रोट द बुक मनसोल्लास अँड ही वॉज इन विच डायनास्टी. डायनास्टी म्हणजे वंश. सो नाऊ नेक्स्ट क्लासिकल स्टाईल ऑफ पेंटिंग. द एन्शियंट इंडियन टेक्स्ट हॅव एक्सप्लेन्ड वेरियस आस्पेक्ट्स ऑफ आर्ट्स इन ग्रेट डिटेल्स. देर आर ऑल टुगेदर 64 आर्ट्स मेन्शन इन दिस टेक्स्ट. द आर्ट ऑफ पेंटिंग इज मेन्शन एज अलेख्यम और अलेख्य विद्या इन दिस. ओके, तर आपल्या प्राचीन भारतात जे वेद वगैरे आहेत त्याच्यात मेन्शन केलं आहे, त्यांनी एक्सप्लेन केलं आहे की जे कला आहेत त्याचे भरपूर प्रकार आहेत आणि त्याचे भरपूर टाईप आहेत. आस्पेक्ट म्हणजे काय की जीवनात जसं की इकॉनॉमिकल आस्पेक्ट, पॉलिटिकल आस्पेक्ट, त्या दृष्टीने असे 64 प्रकारच्या कला आहेत. आणि हे त्याच्यात जे आर्ट ऑफ पेंटिंग म्हणजे ही चित्रकला किंवा पेंट करण्याची जी कला, याला म्हटलं आहे अलेख्यम और अलेख्य. अलेख्य ठीक आहे ना, लिखाण म्हणजे काय, लिहिणे, टू राईट, ज्याच्यात काही लिहिलं नाही जाणार बट तरी आपण आपल्या भावना, फीलिंग्स, वी कॅन एक्सप्रेस अवर फीलिंग्स थ्रू पेंटिंग्स और ड्रॉइंग्स. सो इट इज सेड टू हॅव 6 मेन आस्पेक्ट्स, षडांगे. तर ह्या जे पेंटिंग आहे, हे जे चित्र आहेत, त्यांचे षड अंग आहेत. सो 6 पार्ट्स. द एन्शियंट इंडियन स्कॉलर स्टडीज दिस इज इंडियन स्कॉलर स्टडीड दीज 6 आस्पेक्ट्स व्हेरी मायन्यूटली. ठीक आहे, तर आपले प्राचीन काळातील जे स्कॉलर्स होते, निष्णात व्यक्ती होत्या, त्यांनी हे 6 आस्पेक्टचा अगदी बारीकीने अभ्यास केला. तर त्याच्यात कोणकोणते आहेत हे 6 आस्पेक्ट्स? सो दे इन्क्लूड रूपभेद, डिफरंट शेप्स अँड फॉर्म्स. ओके, रूप म्हणजे त्याचा जो आकार कसा आहे, है ना, किंवा बाहेरून तो कसा दिसतो, याच्यावरून ते एक फरक करायला लागले. सो दॅट इज कॉल्ड रूपभेद. नेक्स्ट इज प्रमाण, म्हणजे प्रपोर्शनेट डेपिक्शन ऑफ व्हेरियस फीचर्स ऑफ एन इमेज. तर तिथे प्रपोर्शन म्हणजे प्रमाण कसं वापरलं आहे, समजा कोण व्यक्तीचं तिथे चित्र आहे तर चेहऱ्याला किती वेटेज दिलं आहे, नंतर पायांना किती वेटेज दिलं आहे, हातांना, म्हणजे सगळं व्यवस्थित प्रमाणात आहे की नाही, यावरसुद्धा पेंटिंगचं डिव्हिजन होऊ लागलं. सो दॅट गोज इन टू प्रमाण. फर्स्ट वॉज रूपभेद, सेकंड प्रमाण, थर्ड भाव एक्सप्रेशन, त्याच्यात कोणता भाव एक्सप्रेस होतो आहे ह्याच्यावरून तिसरा प्रकार, फोर्थ इज लावण्ययोजन ॲस्थेटिक, म्हणजे त्याची सुंदरता किती आहे त्या पेंटिंगची, त्याच्यावरून चौथा प्रकार, सदृश्यता रिझेम्ब्लन्स टू रियालिटी, है ना, समजा काही नैसर्गिक चित्र काढलं आहे आणि मग आता खरोखर तसा निसर्गात समोर आहे का, ते कितीपटीने किंवा कितपत ते आहे, एकसारखं दिसतं आहे, सदृश्य, त्याचं सदृश्य म्हणजे त्याच्यासारखं दिसतं आहे. तर त्याच्यावरून त्याचा पाचवा प्रकार म्हणजे सदृश्यता, अ रिझेम्ब्लन्स टू रियालिटी. नेक्स्ट आहे वर्णिक भंग, कलर कंपोजिशन. नंतर मग त्याच्यात कलर, एकच कलर वापरला आहे की वेगवेगळे कलर वापरले, एकूण चित्र कसं दिसतं आहे, सुंदर दिसतं आहे का. सो दॅट गोज इन टू वर्णिक भंग. दॅट वॉज 6th आस्पेक्ट. सो नाऊ आगम टेक्स्ट ऑफ व्हेरियस रिलिजियस सेक्ट्स, पुराणास अँड वास्तुशास्त्र टेक्स्ट एक्सप्लेन आर्ट्स ऑफ पेंटिंग अँड स्कल्प्टिंग इन द कॉन्टेक्स्ट ऑफ टेम्पल आर्किटेक्चर. तर मग जे आगम टेक्स्ट आहे, है ना, आगम टेक्स्ट हे कशात येतात, तर वेगवेगळ्या धर्मांचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये जे लिहिलं आहे त्याच्यात आगम टेक्स्ट येतात, नंतर पुराणांमध्ये येतात आणि वास्तुशास्त्रांमध्ये सुद्धा येतात आगम टेक्स्ट. ते आपल्याला एक्सप्लेन करतात की आर्ट ऑफ पेंटिंग म्हणजे चित्रकला आणि स्कल्प्टिंग म्हणजे शिल्पकला, ठीक आहे ना. तर चित्रकला आणि शिल्पकला या दोघांना पुरातन काळात टेम्पल आर्किटेक्चर म्हणजे जे मंदिर आहे त्यांचं जे कन्स्ट्रक्शन बांधकाम आहे त्याच्यातसुद्धा यांचा रोल आहे किंवा त्या तिथे त्यांना वापरलं गेलं आहे. ओके, सो मिनिएचर पेंटिंग इन मॅन्युस्क्रिप्ट.
द मिनिएचर पेंटिंग्स इन द अर्ली मैन्युस्क्रिप्ट्स शो एंड इन्फ्लुएंस ऑफ पर्शियन स्टाइल. द डेक्कन मिनिएचर स्टाइल वॉज डेक्कन स्टाइल वॉज डेवलप्ड अंडर द पैट्रोनेज ऑफ द डेक्कन सल्तनत्स. ड्यूरिंग द रियान ऑफ अकबर द मुगल एम्परर द मुगल मिनिएचर स्टाइल शोइंग अ ब्लेंड ऑफ इंडियन एंड पर्शियन स्टाइल्स वॉज डेवलप्ड. ओके ठीक है. तो इथे यांना हे म्हणायचं आहे की मिनिएचर पेंटिंग्स इन मॅन्युस्क्रिप्ट्स म्हणजे छोट्या छोट्या ज्या पेंटिंग आहेत काही लोक मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे काय की काही व्यक्तींबद्दल माहिती लिहिलेली असते तर त्याच्यात छोट्या छोट्या पेंटिंग्स असतात तर मग त्याच्यात कोणाचा इन्फ्लुएन्स दिसून आला तर पर्शियन स्टाईलचा. ठीक आहे. सो नाऊ नेक्स्ट क्वेश्चन फॉर होमवर्क इज द मिनिएचर पेंटिंग्स इन द अर्ली मॅन्युस्क्रिप्ट शोड विच स्टाईल शोड इन्फ्लुएन्स ऑफ विच स्टाईल. क्वेश्चन द मिनिएचर पेंटिंग्स इन द अर्ली मॅन्युस्क्रिप्ट शोड इन्फ्लुएन्स ऑफ विच स्टाईल. ओके सो नाऊ नेक्स्ट द डेक्कन मिनिएचर स्टाईल वॉज डेव्हलप्ड अंडर द पॅट्रोनेज ऑफ डेक्कन सल्तनट्स. तर मग डेक्कन म्हणजे दख्खनच्या पठारात जे राजे लोक होते त्यांच्याबद्दल जे मॅन्युस्क्रिप्ट्स काही छोटे माहितीची पुस्तकं लिहिली गेली त्याच्यात काही मिनिएचर पेंटिंग वापरल्या होत्या तर ते जे राजे होऊन गेले डेक्कन सल्तनतमध्ये त्यांनी त्याला पॅट्रोनेज म्हणजे एक प्रकारे सहारा दिला आणि जे चित्रकार होते त्यांना मग पगार वगैरे मिळायचा ते राजदरबारात राहू शकायचे. तर अशा प्रकारे त्यांनी ते डेक्कन मिनिएचर स्टाईलला पुढे वाढवलं. नंतर मग ड्यूरिंग द रियान ऑफ अकबर. ठीक आहे. म्हणजे अकबर जो होता अकबर बादशाह त्यांच्या काळात मुघल मिनिएचर जी पेंटिंग होती त्याच्यात त्यांनी मग भारत आणि पर्शिया या दोघांचा एकत्रीकरण करून त्यांनी पेंटिंग डेव्हलप केली. ओके तर अकबर बादशाहच्या काळात फक्त पर्शियन स्टाईल नव्हती तर त्याच्यात भारत आणि पर्शियन दोघांचं ब्लेंड टू ब्लेंड मतलब टू मिक्स है ना. सो वेस्टर्न स्टाईल ऑफ पेंटिंग. नाऊ नेक्स्ट इज वेस्टर्न स्टाईल ऑफ पेंटिंग. इन द ब्रिटिश पीरियड इंडियन आर्टिस्ट केम अंडर द इन्फ्लुएंस ऑफ युरोपियन स्टाईल ऑफ पेंटिंग. जेव्हा मग वेस्टर्न स्टाईल म्हणजे काय की पाश्चिमात्य देशांची जी पेंटिंग होती त्याच्यामध्ये ते कशाप्रकारे पेंटिंग करायचे तर त्याचा प्रभाव आपल्या भारतात केव्हा दिसायला लागला जेव्हा ब्रिटिशर्स भारतात होते. ठीक आहे ना. अन आर्ट स्कूल वॉज एस्टॅब्लिश्ड अंडर द लीडरशिप ऑफ जेम्स वेल्स अ स्कॉटिश आर्टिस्ट इन द टाइम्स ऑफ सवाई माधवराव पेशवे इन शनिवारवाडा इन पुणे. ओके सो नाव अन आर्ट स्कूल म्हणजे जी चित्रकला आहे किंवा पेंटिंग आहे त्याच्याशी रिलेटेड एक शाळा एक प्रकारे शाळा त्यांनी सुरू केली. तर कोणाच्या लीडरशिपच्या खाली तर जेम्स वेल्स. हा जेम्स वेल्स कुठला आर्टिस्ट होता तर स्कॉटलँडचा म्हणून त्याला म्हटलं आहे स्कॉटिश आर्टिस्ट. ठीक आहे. तर हे कोणाच्या काळात आला होता हा जेम्स वेल्स तर तेव्हा होते माधवराव पेशवे सवाई माधवराव पेशवे. कुठे केलं यांनी ही स्कूलची स्थापना तर शनिवारवाडा पुणे. ओके सो नाऊ क्वेश्चन फॉर होमवर्क इज हू एस्टॅब्लिश्ड द आर्ट स्कूल. हू एस्टॅब्लिश्ड द आर्ट स्कूल. ओके अँड फ्रॉम विच कंट्री ही केम. ओके नाऊ नेक्स्ट. तर माधवराव पेशवे होते आणि नाना फडणवीस होते ज्यांच्या अंडर हे आर्ट स्कूल जेम्स वेलच्या लीडरशिपखाली स्थापन करण्यात आले. सो गंगाराम तांबट अ मराठी आर्टिस्ट हू वर्क विथ वेल्स डिझर्व्स अ स्पेशल मेन्शन हिअर. तर मग जेम्स वेलसोबत एक आणखी मराठी आर्टिस्ट होते त्यांचं नाव आहे गंगाराम फडणवीस. ठीक आहे. सो गंगाराम तांबट विथ हिज गुरु. हे जे ओल्ड आहेत ते त्यांचे गुरु आहेत ज्यांच्या हातात माळ आहे आणि जे लाल फेटा त्यांच्या डोक्यावर आहे छोटा ते आहेत गंगाराम तांबट. तर त्यांनी जेम्स वेल्सच्या मार्गदर्शनाखाली पेंटिंग त्यांनी
शिकायला सुरुवात केली. ओके, सो ही हॅड मेड ड्रॉइंग्स ऑफ रॉक कट काव्स ॲट वेरूळ अँड कार्ले. मग वेरूळ लेण्यांमध्ये किंवा कार्लेच्या लेण्यांमध्ये जे त्यांनी दगडी शिल्प कोरले त्याचं यांनी चित्रीकरण केलं आहे, त्याचे चित्र यांनी काढले. कोणी? गंगाराम तांबट यांनी. ठीक आहे. सम ऑफ हिज ड्रॉइंग्स अँड आर प्रिझर्व्ड इन द याले सेंटर ऑफ ब्रिटिश आर्ट ऑफ याले युनिव्हर्सिटी. ठीक आहे, तर ब्रिटिश, ठीक आहे ना, म्हणजे हे कुठे आहे? ब्रिटनमध्ये आहे किंवा इंग्लंडमध्ये. तर याले सेंटर ऑफ ब्रिटिश आर्ट याले युनिव्हर्सिटीमध्ये हे गंगाराम तांबट यांच्या पेंटिंग आजसुद्धा आहेत. सो एक्झॅक्ट पोर्ट्रेल ऑफ द ऑब्जेक्ट ऑफ द पेंटिंग इज कॅरेक्टरिस्टिक ऑफ द युरोपियन स्टाईल. ठीक आहे, म्हणजे जी वस्तू जशी आहे तसेचे तसं जर त्याला काढू शकत असणार तर म्हणजे हे कशावर, कोणत्या स्टाईलमध्ये या असा भर दिला जायचा की ती वस्तू जशीच्या तशी दिसली पाहिजे, तर ती आहे युरोपियन स्टाईल. ओके, अ नंबर ऑफ रिनोन्ड आर्टिस्ट वेअर ट्रेंड इन द जे जे स्कूल ऑफ आर्ट अँड इंडस्ट्री विच वॉज एस्टॅब्लिश्ड इन 1857 ऑफरिंग कोर्सेस इन युरोपियन स्टाईल ऑफ पेंटिंग. ओके, सो इन विच इयर जे जे स्कूल ऑफ आर्ट वॉज एस्टॅब्लिश्ड. ओके, इन विच इयर जे जे स्कूल ऑफ आर्ट वॉज एस्टॅब्लिश्ड. सो नाव यू नो द आन्सर. सो नाव पेस्टोनजी बोमनजी अँड अल्युमिनी ऑफ द स्कूल मेड रेप्लिकाज ऑफ अजंता पेंटिंग. ठीक आहे, तर अजिंठा वेरूळ लेण्यांमध्ये काही शिल्प कोरले आहेत, तर त्या शिल्पांच्या ऑलरेडी कोणीतरी पेंटिंग बनवल्या होत्या. त्या पेंटिंग बघून पेस्टोनजी बोमनजी यांनी आणखी त्यांचे रेप्लिका म्हणजे जसंच्या तसं दुसरा पेंटिंग बनवला. ठीक आहे, सो नाव नेक्स्ट इज स्कल्पचरल आर्ट. स्कल्पचर्स आर थ्री डायमेन्शनल सच ॲज इमेजेस स्टॅच्यूज पॉट्स अँड ऑब्जेक्ट्स विथ द आर्टिस्टिक एम्बेलिशमेंट. ठीक आहे, एम्बेलिशमेंट मीन्स टू मेक इट ॲट्रॅक्टिव. ठीक आहे ना, आर्टिस्टिक ॲट्रॅक्टिवनेस. ओके, सो स्कल्पचर्स आर थ्री डायमेन्शनल म्हणजे जे शिल्प असतात ऑब्विसली त्यांना तीन डायमेन्शन असणारी लांबी रुंदी आणि उंची, बट पेंटिंगला दोनच असतात लांबी आणि रुंदी, उंची नसते. सो सच ॲज इमेजेस स्टॅच्यूज पॉट्स अँड ऑब्जेक्ट्स विथ आर्टिस्टिक एम्बेलिशमेंट. तर मग आता हे स्कल्पचर म्हणजे शिल्प कशाचे बनवावे लागले? तर ज्या ज्या त्यांना ॲट्रॅक्टिव्ह वस्तू दिसायच्या किंवा काही महत्त्वाचं राजा लोकांना त्यांचे शिकवण तिथे काही शिल्पांमधून दाखवायची, तर त्या ह्या शिल्पांची तिथे निर्मिती केली जायची पुरातन काळात. ठीक आहे, किंवा मध्ययुगीन काळात. सो फॉर क्रिएटिंग स्कल्पचर्स आयदर रॉक ऑर मेटल ऑर क्ले इज यूज्ड. ठीक आहे, म्हणजे शिल्प तयार करण्यासाठी एकतर दगड वापरला जाईल, है ना, पाषाण किंवा मग धातू किंवा माती वापरली जाईल. सो रॉक स्कल्पचर्स आर मेड बाय कार्विंग. मेटल स्कल्पचर्स आर मेड विथ द हेल्प ऑफ मोल्ड्स अँड क्ले स्कल्पचर्स आर फाउंड आयदर डायरेक्टली विथ द हँड्स ऑर बाय युझिंग मोल्ड्स. ओके, तर मग जर दगडांपासून शिल्प बनवायचं आहे तर त्यांचं कार्विंग करावं लागेल, है ना, म्हणजे तिथे काहीतरी कोरीव काम करावं लागेल, त्याच्यातून ते शिल्प तयार होईल, दगडी शिल्प. अगदी बरोबर. नाव नेक्स्ट इज मेटल स्कल्पचर्स आर मेड विथ द हेल्प ऑफ मोल्ड्स. आता मोल्ड म्हणजे काय? की ठसा, एक प्रकारे ठसा. तो ठसा बनवायचा, नंतर मग त्याला थोडंसं होल करून त्याच्यात पूर्ण ते मेटल भरायचं लिक्विड करून, नंतर मग थंड झालं की बाहेरून त्याला जो ठसा आहे त्याला तोडायचा, मग आतून आपल्याला पूर्ण एक भरीव त्या ठशाची मूर्ती मिळेल. ठीक आहे ना, जो बनवला आहे आपण. ठीक आहे, हे झालं मेटलचं. आणि तिसरं आहे क्ले स्कल्पचर. तर क्ले स्कल्पचर्समध्ये सुद्धा ठसा वापरला जाऊ शकतो किंवा मग हातानेसुद्धा आपण ते शिल्प बनवू शकतो. द एन्टायर टेम्पल ऑफ कैलास ॲट वेरूळ इज अ युनिक मोनोलिथिक स्कल्पचर. ठीक आहे, लिथ म्हणजे काय? स्टोन. सो लिथिक म्हणजे दगडाने बनलेला आणि मोनो म्हणजे काय? एक. तर मग पूर्णच्या पूर्ण कैलास टेम्पल वेरूळ लेण्यांच्या इथे हे एकाच दगडात कोरलं गेलं आहे. ठीक आहे, कार्व्ड आउट ऑफ सिंगल रॉक. द लायन कॅपिटल ऑफ द अशोकन पिलर फाउंड ॲट सारनाथ इज द नॅशनल एम्ब्लेम ऑफ इंडिया. ओके, सो द नॅशनल एम्ब्लेम ऑफ इंडिया इज द लायन कॅपिटल ऑफ द अशोकन पिलर.
found at Sarnath. Okay, so now next question for homework is, what is the national emblem of India? What is the national emblem of India and where it is found? What is the national emblem of India and where is it found? Next is folk style of sculptural art. Folk styles of sculptural art. The sculptural art is also as ancient as the art of painting, dating back to stone ages. ठीक है, तो स्कल्पचर म्हणजे काय की आपल्याला शिल्पकला है ना, जे शिल्प बनवणार आहे, तर जे शिल्पकला आहे तर ती जितके आपली चित्रकला आहे, पेंटिंगची जी कला आहे तेवढंच ती जुनी आहे, शिल्पकला सुद्धा आणि चित्रकला सुद्धा. तर शिल्पकला सुद्धा म्हणजे जे शिल्पांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं आढळून आलं की शिल्पसुद्धा आहे पाषाण म्हणजे अश्मयुगापासून शिल्प तर बनवली जात आहे मानवाकडून. सो कार्विंग टूल्स आउट ऑफ स्टोन कॅन सेड टू बी द बिगिनिंग ऑफ स्कल्पचरल आर्ट. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे की ठीक आहे की अश्मयुगात शिल्प बनवले जायचे हे आपण स्वीकारलं, तर मग त्यांच्याकडे काही टूल्स थोडी होते, तर ते जे दगडांपासून जे टूल्स बनवले होते त्यांनी त्यांचाच उपयोग करून ते शिल्प म्हणजे कोरीव काम करायचे. द कस्टम ऑफ मेकिंग क्ले इमेजेस फॉर रिच्युअल्स हॅज बीन प्रिव्हॅलंट इन इंडिया सिन्स हडप्पन टाइम्स. तर मग हडप्पा जे सिव्हिलायझेशन होतं किंवा हडप्पा संस्कृती जी होती तेव्हापासूनच ही परंपरा सुरू आली आहे, सुरू आहे की आपण मातीच्या मूर्ती बनवतो. ठीक आहे ना, ओके. आणि ते भारतात अगदी पुरातन काळापासून अगदी सुरू आहे आजही. इट हॅज कंटिन्यूड टिल टुडे इन मेनी रिजन्स लाईक बेंगॉल, बिहार, गुजरात अँड राजस्थान एटसेट्रा. तर पश्चिम बंगालमध्ये, बिहारमध्ये, गुजरात, राजस्थानमध्ये ह्या मातीच्या मूर्ती आजही बनवल्या जातात, महाराष्ट्रातही बनवल्या जातात. द गणेशा आयडॉल्स मास्क्स ऑफ गौरी, बुल फिगराइन्स मेड फॉर द फेस्टिवल्स ऑफ बैलपोळा किंवा बैलपोला, वुडन मेमोरियल्स, वीर गार्ल्स मेमोरियल स्टोन्स, द डेकोरेटेड क्ले स्टोरेज बीन्स एट्सेट्रा आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ फोक ट्रॅडिशन्स ऑफ स्कल्पचरल आर्ट. तर इथे हे एवढे सगळे उदाहरण कशाचे आहेत की गणेशांची मातीची मूर्ती किंवा गौरीचं ते मास्क, नंतर बैलांची मातीची बनवलेली मूर्ती पोळ्यासाठी, ठीक आहे ना, नंतर काही वुडन मेमोरियल्स म्हणजे काय की लाकडापासून बनवलेले, ठीक आहे. तर हे सगळं जे आहे द डेकोरेटेड क्ले स्टोरेज बीन्स है ना, हे सगळं कशापासून बनवलं आहे त्यांनी, तर माती की पासून बनवलं आहे. तर हे उदाहरणं आहेत कशाचे, द फोक ट्रॅडिशन ऑफ स्कल्पचरल आर्ट, म्हणजे जी लोक एक परंपरेतून दुसऱ्या परंपरेत त्यांनी जी शिल्पकला आहे ती दिली आहे आणि आज पण ती सुरू आहे, तर याचे हे उदाहरण आहे. ठीक आहे, सो क्लासिकल स्टाईल ऑफ स्कल्पचरल आर्ट. द हडप्पन सील्स स्टोन अँड ब्रॉन्ज स्टॅच्यूज टेल अस अबाउट द 5000 इयर्स ओल्ड और इवन ओल्डर ट्रॅडिशन ऑफ इंडियन ऑफ द इंडियन ट्रॅडिशन ऑफ स्कल्पचरल आर्ट. ठीक आहे, तर आपल्याला जे हडप्पन सील्स म्हणजे काय, त्यांनी काही धातूच्या प्लेट्स आहे त्याच्यावर त्यांनी काय थोडंसं कोरीव काम केलेलं आहे त्याला म्हणतात हडप्पन सील्स. नंतर स्टोन अँड ब्रॉन्ज स्टॅच्यूज, तर त्यांचे काही दगडी स्टॅच्यूसुद्धा आहे आणि ब्रॉन्ज म्हणजे काय तर पितळ है ना, तर त्याच्यासुद्धा काही त्यांच्या मूर्ती आहेत. तर 5000 वर्षांपूर्वीसुद्धा ही परंपरा सुरू होती याची माहिती आपल्याला यातून मिळते. इट इज सेड दॅट द ट्रॅडिशन ऑफ कार्विंग आउट ऑफ स्टोन स्कल्पचर्स ऑफ लार्ज साईज बिगॅन इन मौर्यन पिरियड विथ द अशोकन पिलर्स. ठीक आहे, तर जेव्हा मौर्य वंशाचे राजा होते तेव्हापासून हे जे परंपरा आहे, काय कोणती परंपरा, की दगडांमध्ये कोरीव काम करणे आणि त्यातून मूर्ती बनवणे किंवा शिल्प तयार करणे हे मौर्य राजांच्या पासून सुरू आहे. ठीक आहे, तर याची म्हणजे अशोक राजाने जो पिलर बनवला आहे ना, ते सुद्धा याचा एक म्हणजे जो खांब आहे, स्तंभ आहे, ते सुद्धा एक याचं उदाहरण आहे. द सांची स्तूप वॉज इरेक्टेड इन द एम्परर अशोकास टाईम. तर सांचीचा स्तूप आहे, आपल्या सगळ्यांनी बघितला असेल आधीच्या पुस्तकांमध्ये, तर तो जे सम्राट अशोक होते त्यांच्या काळात हा बनवला होता.
However, the beautiful sculptural embellishments of the stupa are supposed to be later additions. ठीक है, तर काही लोकांची अशी धारणा आहे की तिथे जे एक अट्रॅक्टिव अगदी एम्बेलिशमेंट म्हणजे काय अट्रॅक्टिव जे कोरीव काम केलं आहे ते त्यावेळी नसेल केलं, नंतर कोणीतरी केलं असेल ते, असं काही लोकांचे विचार आहेत. सो द स्कल्पचर्स ॲट बरहूत आर टेस्टिमोनीज ऑफ द कंटिन्युअस डेव्हलपमेंट ऑफ स्कल्पचरल आर्ट इन इंडिया. तर बरहूत हे ठिकाण आहे, तिथले जेव्हा आपण शिल्प बघू तर आपल्याला कळेल की टेस्टिमोनी म्हणजे काय, की हां ही एक लेवल आहे याची, की ह्या लेवलचेसुद्धा स्कल्पचर म्हणजे शिल्प त्या काळी होते. ठीक आहे, पुरातन काळी. सो नाव बुद्धिझम वॉज स्प्रेड फार अँड वाईड इन मेनी कंट्रीज आउटसाईड इंडिया. तर जो बौद्ध धर्म आहे भारतातच नाही तर भारताबाहेरही अनेक देशांमध्ये त्याचा प्रचार प्रसार झालेला होता. द ट्रॅडिशन ऑफ इरेक्टिंग बुद्धिस्ट स्तूपास बिगॅन इन दोज कंट्रीज ॲज वेल. तर मग जे गौतम बुद्धांचे जे फॉलोअर होते ते बुद्धिस्ट होते ना, ते स्तूप उभे करायचे. तर मग ते भारतातच नाही तर दुसऱ्या देशांमध्ये सुद्धा अशी परंपरा सुरू झाली. तर मग द स्तूपा ॲट बोरो बुडपूर इन इंडोनेशिया इज द लार्जेस्ट स्तूपा इन द वर्ल्ड. ठीक आहे, तर आता बोरोबुडर ओके. सो बोरोबुडूर ही कुठली जागा आहे, तर इंडोनेशियामधली ही जागा आहे. तिथे जो स्तूप आहे तो पूर्ण जगात सगळ्यात मोठा स्तूप आहे. इट वॉज बिल्ट ड्युरिंग 8th and 9th century. तर 8व्या आणि 9व्या शतकात. ठीक आहे, म्हणजे किती वेळ लागला आहे ना, कमीत कमी 40, 50 किंवा 100 ते 150 वर्षसुद्धा लागू शकले असतील. सो इट वॉज डिक्लेअर्ड ॲज वर्ल्ड हेरिटेज साईट इन 1991 आणि त्याला मग जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून त्याला घोषित करण्यात आलं 1991. सो नाव द नेक्स्ट क्वेश्चन फॉर होमवर्क इज द स्तूप ॲट बोरोबुडूर इज इन विच कंट्री. द स्तूप ॲट बोरोबुडूर इज इन विच कंट्री.